गाईज आता आम्ही ऑलमोस्ट सुलावाईनजवळ आलेलो आहे. अँड वी आर थिंकिंग ऑफ गोईंग टू बॅकवॉटर्स. वाव, मजा आली यार. Cycling is one of the best exercise, man. After running, wow, I just love this. आणि सकाळच्या वेळी आहे ना एक वेगळीच एनर्जी मिळते. आणि ऑफकोर्स थंडी असल्यामुळे थंडीत अजूनच फ्रेश वाटतं मला. हॅलो गाईज, सो फायनली आम्ही पोचलो आहे इथे गंगापूर डॅमवर. आणि मस्त मजा आली. जर्नी वॉज फॅब्युलस. ते असतं नाही, डेस्टिनेशनपेक्षा जर्नी इम्पॉर्टंट असते. म्हणजे राईट फ्रॉम नाशिक रोड आय केम टू इंदिरानगर ऑन सायकल. देन फ्रॉम इंदिरानगर वी केम हिअर ऑन सायकल. सो मजा आली, छान जगास. आणि सकाळी आणि दॅट टू इन नाशिक एक थंडी असेल तर वातावरण अजूनच मस्त असतं, फ्रेश वाटतं एकदम. सो यू कॅन सी, वाव, मजा आली. सो विल सी यू नेक्स्ट टाईम विथ सम अनदर व्लॉग. ॲक्च्युली व्लॉग करणं हे माझं नेचर नाही आहे, बट समहाऊ आय एम ट्राईंग की करावं, काहीतरी ट्राय करत राहावं. व्लॉगला वेगळे स्किल्स लागतात, ॲज आय सेड अर्लियर ऑल्सो. बट ठीक आहे, हळूहळू इम्प्रूव्ह होईल. आय एम ट्राईंग टू गेट आउट ऑफ माय कम्फर्ट झोन. नुसतं लेक्चर घेणं, मोटिवेशनल बोलणं आणि व्लॉग करणं याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. आय नो, बट आय ट्राय. ओके, सो थोडा चेंज पण पाहिजे, बदल पण पाहिजे. रोजच जर मोटिवेशन करत बसलो तर इट वोंट हेल्प. शुड एन्जॉय युअर लाईफ. ओके, सो सी यू गाईज. हा मस्त व्ह्यू बघा तुम्ही. आणि आपण लवकरच भेटूयात. बाय बाय.